सर्वात आधी तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या निमित्ताने मम्मीने इकडे स्पेशल खीर बनवली आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आता पुढचा व्लॉग बघा. छान एकदम. हे मी अर्धा कप तांदूळ घेतले. हे तांदूळ आहेत ना गावचे आहेत. आता तुमच्याकडे गावचे तांदूळ नसेल ना तर तुम्ही आपल्या घरात जे असतील ना तांदूळ ते तुम्ही घेतले तरी चालेल. हे मी अर्धा कप तांदूळ घेतले. आता हे तांदूळ आपल्याला आहेत ना स्वच्छ धुवून 10-15 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून आहे ना भिजायला ठेवले. 10-15 मिनिटं भिजत ठेवायचे म्हणजे काय माहितीये ते लवकर शिजतात. हे आपले तांदूळ भिजायला ठेवलेले 10 मिनिटं झाले. आता हे तांदूळ आहे ना गावचे आहे आणि ते बारीक आहेत बघा. आपण मिक्सरला नाही लावले तरी चालतील पण जराशे आहे ना लावते कारण का माहितीये खीर आपली आहे ना चांगली गरगरीत होईल. आता हे बारीक तांदूळ आहेत म्हणून जराशे एकदाच सरकन करते बघा. बस. आणि आता तुमचे जाडे तांदूळ असतील ना तर असे 2-3 वेळा करायचं. जरा बारीक झाले ना कणी. तर इथे मी पाणी उकळायला ठेवलंय. पाणी मी थोडा ठेवलाय कारण मला आहे ना दूध टाकायचं. आपले दुधामध्ये खीर बनवायची आहे ना म्हणून पहिलं मी तांदूळ आहे ना जरा पाण्यामध्ये शिजवून घेते. हे मिक्सरला लावलेले तांदूळ. आता आपली इथे खीर शिजते आहे ते आपण आहे ना मध्ये मध्ये येऊन ढवळून बघूया. हा तोपर्यंत आपण बाहेर जरा रांगोळी काढून घेते. आता खाली आपण आधी पहिलं आहे ना बसायला घालूया. त्याच्यानंतर गोल आपल्याला रांगोळी काढायची आहे. ही आपली पारंपरिक पद्धत आहे पहिल्यापासून आलेली. आता आपली खीर बघूया इकडे. चांगली शिजते बघा. 6 मिनिटं झाली. अजून शिजायची आहे. हे आता आपले तांदूळ असे सुकले ना अशी खीर आपण आता पाण्यात शिजायला ठेवलेली ना तर आपले तांदूळ सुकले ना तर अशी घोटून घ्यायचे लगेच. सुके तांदूळ असे चांगले घोटून घेतले ना चांगली गरगरीत होते ना तर ते तांदळाचे दाणे ना आपटे राहतात. अशी घोटून घेतली बघा. आता मी त्याच्यामध्ये दूध टाकते. दूध अर्धा लिटर आहे. मलाई सकट दूध टाकायचा. आता आपली खीर बघा दूध टाकून झालाय आणि बघा अशी गरगरीत होते. हे बघा सरसरीत अशी झाली पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपल्याला गोड पाहिजे तेवढं साखर टाकायचं. मी अर्धा वाटी साखर टाकते म्हणजे आपण अर्धा कप तांदूळ घेतले होते ना अर्धा कप साखर टाकायची. आता मी त्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकते कारण काय माहितीये अजून त्याला चांगली उकळी यायला पाहिजे आणि चांगली सरसरीत आहे ना खीर बनायला पाहिजे. थोडा अर्धा कप पाणी टाकलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना ड्रायफ्रूट टाकायचे. आपण ड्रायफ्रूट टाकूया त्याच्यामध्ये. काजू बदाम आणि मनुका घेतले. आता मी थोडीशी आहे ना थोडी नावाला बघा हळद टाकते. आता ही अशीच आहे ना 5 मिनिटं आपण बारीक गॅसवर ठेवायची मीडियम गॅसवर मग चांगली मिळून येईल. थोडासा नावाला आहे ना थोडासा आपल्या चवीसाठी मीठ टाकायचा. गोड आहे म्हटल्यावर आहे ना ते आपण मीठ नाही टाकायचं पण मीठ टाकलं ना तर अजून टेस्ट लागेल चांगली खिरीला. तर आता बाहेर बघूया काय करतोय पप्पू. चला. जेवढे सगळे आपल्या घरात हत्यारं असतील ना तेवढी सगळी बाहेर ठेवायची अशी पूजेसाठी. हातावर उघडून घे चंदर. आता आपली खीर झालेली आहे. आता त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकते. चांगली ढवळून घेते बघा. चांगली आता गरगरीत झाली आहे. आता मस्त शिजली आहे. दसऱ्याला आहे ना खीर बनवतात म्हणजे खीर कशाला बनवतात माहितीये का ते हत्यार वगैरे पुसतो ना आपण त्याला दाखवायला खीर लागते. माणसं काय पोळ्या बनवतात सगळं बनवतात आपल्या आवडीनुसार काय काय बनवतात. तोरण बांधला ना आता तिथे एक आंब्याचा डाळा लाव. घट्ट उघड. आता एक पान नालाला बांध. पहिला टिक्का लाव.
चल हे बघ आपली दिल आली. दिल ती आली आता सकाळी वर गेलेली. आता बघते काय काय नवीन करतात आहे. तू पूजा कर. अरे वा, कुठे चालली पूजा करायला? बघा दिल पण पूजा करते हत्यारांची. दिल दिलला पण टीका लावायचा आहे. दिल हत्यारांची पूजा करते बघा. काय खाते तू? खाऊ दे. खा खा. दिलला टीका लाव. दिल टीका लाव बाबू. ती तू बरोबर पूजा केली आहेस काय ती बघते आहे. दिल तुला खायला पाहिजे हार खा. काढू नको ती तिथेच वावरू दे. काढू नको. दिलची पण पूजा झाली. आपण कपडे शिवत असलो ना तर ती आपली कैची असते मशीनची. ती कैची ठेवायची अशी पूजेला आणि मशीनला एक पान बांधायचं, म्हणजे तोरणाचं एक पान बांधायचं. आणि नळाला बांधायचं, आपल्या दरवाज्याला कडीला लावायचं, आपल्या कपाटाला लावायचं. असं प्रत्येक ठिकाणी असं एक एक पान आहे ना असं तोरण बांधायचं. आता तोरणं पण खूप महाग झालेली आहे, पण आणून आहे ना प्रत्येक पान एक एक पान तरी बांधायचा. मॅडम काय खाते? सोडा खातच येते. भाताच होते भात. भात. आता आपली खीर बघा मस्त झाली आहे. आता पहिली देवाला ठेवूया आपण. या बी देवाला ठेवून ये. चला हे देवाला ठेवतो. दिल केली का पूजा? चला आता नेहमीप्रमाणे दिलला बाहेर जायचंय. ये दिल बाहेर जा. ये जा बाहेर. जा बाहेर बघ. जा. चला इकडे बघा, आता ही माझी खीर आलेली आहे. आता आपण सर्वांनी खीर खायला या. आता आपली पूजा झाली. मम्मी पण तिकडे पाठी बसली आहे. इकडे रोज सारखी आपली दिल बघा बाहेर जायची वेट करते. एक काम राहिलं मम्मी, काय सांग? सोनं घ्यायचंय ना. हे बघा आपलं सोनं. आणि एक खीर ठेवलेली दाखव. हा खीर ठेवलेली दाखवली. आता हे तुमच्या सर्वांतर्फे सोन्याचं पान आणि मम्मीला हॅपी दसरा. सोन्या घ्या आणि सोन्यासारखा राहा. म्हणजे तो डायलॉग माहितीच आपण लास्ट वर्षी ट्राय केलेला. आज आहे दसरा, चेहरा ठेवा हसरा, प्रॉब्लेम सारे विसरा आणि तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. सर्वांना हॅपी दसरा. बोल परत. काय बोलणार? आज आहे दसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. चेहरा ठेवा हसरा कोणाचा होता? ताईचा. मग नाही ते मम्मी बोलणार. आज आहे दसरा. हा एका एकाचा घे ना एक एक शब्द. आज आहे दसरा, चेहरा ठेवा हसरा. मम्मी तर चेहरा ठेवा हसरा पाहिजे. तो बोल. चेहरा तुझ्यावरती. आज आहे दसरा, चेहरा ठेवा हसरा, प्रॉब्लेम सारे विसरा, विचार करू नका दुसरा. आणि मग दोघं एक साथ पाचवी लाईन बोलणार. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. बोल. आज आहे दसरा. विचार करू नका कसला. चेहरा ठेवा हसरा. चेहरा. बोल परत. आज आहे दसरा. चेहरा ठेवा हसरा. प्रॉब्लेम सारे विसरा. विचार करू नका दुसरा. तुम्हा सर्वांना बोला. तुम्हा सर्वांना हॅपी दसरा. परत बोल. आता जे आपण हे हत्यारं पूजेला लावलेत ना, काही वस्तू आपण पूजेला लावलेत आपल्या घरातले, ते पूजेला लावले की ना आपण सकाळी लावले. आता हे उचलायचे कधी तुम्ही बोला तर हे 4 वाजता उचलायचे. पण उचलताना एक काम करायचं, अगरबत्ती ओवाळायची. अगरबत्ती पेटवायची आणि ती ओवाळायची. आणि नंतर आपण ते एक एक करून सर्व सामान आपलं होतं त्या जागेवर नेऊन ठेवायचं. घंटी नाही वाजवायची ना? घंटी नाही वाजवायची उचलताना. पण लावताना घंटी वाजवायची. आता ते काय काय वस्तू ठेवायचे जे आपल्या नॉर्मल घरी लागणार आहे? आपल्या घरामध्ये जे वस्तू आपण जे वापरतो ना नेहमी, ते सर्व ठेवायचे असतात. अशी पूजा करायची त्याची वर्षांनी. कारण ते आपल्यासाठी एवढं करतात माहिती आहे ना. बघा मॅडम बघा काय दिल
काय व्ह्यू बघते इकडून?